वाळवण रेसिपी सुरू आहेत। आणखी एक ट्विस्ट असलेली एक वाळवण रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत। त्यासाठी आपण इथे साबुदाणा घेतला आहे अर्धा किलो। स्वच्छ पाण्याने धुवून आपण रात्रभर साबुदाणा भिजत घालणार आहोत। नमस्कार, वेलकम टू मोहिदिका रेसिपीज। मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप अर्धा किलो साबुदाणा भिजवण्यासाठी इथं आपण अर्धा लिटर पाणी घेतलं होतं। आता आपण गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये पाणी घालत आहोत। त्यामध्ये आपण 3 लिटर पाणी उकळायला ठेवलं आहे। अर्धा किलो साबुदाणा भिजवण्यासाठी अर्धा लिटर पाणी घातलं होतं। साबुदाणा आपला रात्रभरीमध्ये मस्तपैकी भिजून मऊसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आणि आता इथं आपण 6 कच्ची केळी घेतलेली आहेत। कच्ची केळी आपण सोलून घेणार आहोत। त्याच्यासाठी केळाचं अशा पद्धतीने नाकं कापून घ्यायचं आहे आणि केळीवरती उभ्या बाजूने आपण त्याला चरे पाडायचे आहेत। चरे पाडल्यानंतर चऱ्याच्या साहाय्याने आपण त्याला उसवून हे मित्रांनो, यापूर्वी सुद्धा चॅनलवरती आपण कच्च्या केळीपासून बनणाऱ्या भरपूर अशा रेसिपीज अपलोड करून ठेवलेल्या आहेत। अगदी कच्च्या केळीच्या वेफर्सपासून तर पराठ्यापर्यंत केळीचा पराठासुद्धा बनवून आपण अतिशय सुंदर संपूर्ण उपवासाची थाळीसुद्धा प्रेझेंट केलेली आहे। तुम्ही अवश्य बघा, अशा रेसिपीज आपण चॅनलवरती अपलोड करून ठेवल्या आहेत। आता इथं आपण एका पाण्याच्या बाउलमध्ये हे कच्ची केळी अशा पद्धतीने किसून घेणार आहोत। कच्च्या केळीला आपण एकदा सोललं की ते लगेच काळं पडायला लागतं, त्यामुळे आपण आता याला डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घेतो। मित्रांनो, आपली केळी किसून होते तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि इतक्या छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करतो, त्या तुमच्या मित्र आपत्यामध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका बरं का। संपूर्ण कच्ची केळी आपण इथं किसून घेतलेले आहेत। जवळपास वजनी ते अर्धा किलो इतके भरले होते। नगांमध्ये ते आपण कच्चे 6 केळं घेतलेले होते। त्याआधी आपण गरम करायला ठेवलेलं पाणी छान आता उकळलेलं आहे। त्यामधलं अर्धा लिटर पाणी आपण बाजूला काढून ठेवलं आहे। त्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये ही किसलेली सगळी केळी आपण घालत आहोत। यामध्ये आपण घातलेल्या मिठाचं प्रमाण म्हणाल तर साधारणपणे पोहे खाण्याची 1.5 चमचे इतकं मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे। ही संपूर्ण किसून घेतलेली केळी आपण या पाण्यामध्ये घातल्यानंतर याला छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये रात्रभर भिजवून घेतलेला आपण सगळं अर्धा किलो साबुदाणा यात घालायचा आहे आणि हे सगळं छान त्या घोट्याच्या मदतीने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं। यापूर्वी सुद्धा आपण भरपूर अशा छान छान वाळवण रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत। तुम्ही सुद्धा खूप छान प्रतिसाद त्या रेसिपीजना दिला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून चॅनल नव्याने जॉईन करणाऱ्या सगळ्या माझ्या मित्रांना माझं सांगणं आहे, आग्रहाचं सांगणं आहे की तुम्ही माझ्या गेल्या वर्षीच्या रेसिपीज सुद्धा ट्राय करा। चॅनलवरती मात्र तुम्हा सगळ्यांच्या सोयीसाठी वाळवण रेसिपीची एक स्पेशल प्लेलिस्ट मी अरेंज करून ठेवलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सगळ्या रेसिपीज एकत्रित बघता येतील। आतापर्यंत आजच्या रेसिपीसाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, त्यामध्ये कच्ची केळी किसून घातली आहे, त्यामध्ये रात्रभर भिजवलेला साबुदाणा घातला आहे आणि हे सगळं शिजत घातलं आहे। आता हे मध्यम आचेवरती मस्तपैकी शिजतं आहे। त्यामध्ये आता आपण 1 चमचाभर जिरं घालतोय आणि 2 चमचे लाल तिखट घालायचं आहे। आपण हे सगळं शिजायला घातल्यानंतर जवळपास अर्ध्या तासानंतर यामध्ये जिरं आणि लाल तिखट घातलेलं आहे आणि आता हे सगळं छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता आपण या घोट्याच्या साहाय्याने अगदी वाफाळलेलं सगळं हे मिश्रण मस्तपैकी मिक्स करून घेतोय। त्याला छानसा रंग आला आहे। त्यानंतर सुद्धा साधारण 15 मिनिटांनंतर आपण एका स्टीलच्या प्लेटमध्ये पळी पापड आपण त्याचा टाकून बघणार आहोत। मनासारखं टेक्स्चर नाही आहे, त्यामुळे आपण आणखी 10 मिनिटांनंतर पुन्हा ही सेम प्रोसेस रिपीट करत आहोत आणि आता तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये पुन्हा हे बॅटर आपण चमच्याच्या साहाय्याने टाकत असताना हा पापड मागच्यापेक्षा हलकासा जरा स्थिर झाला। तुमचं हे पापडाचं बॅटर अगदी प्रॉपर झालं आहे का, याच्यात 2 टेस्ट असतात। एक तर तुम्ही यामध्ये शिजायला घातलेला साबुदाणा पांढऱ्या रंगापासून काचेसारखा ट्रान्सपरंट झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे आपण प्लेटवरती टेस्ट करायसाठी घातलेलं बॅटर हे जास्तीचं न पसरता हलकंसं जागेवर स्थिर झालं पाहिजे, एवढा त्याचा थिकनेस असला पाहिजे, म्हणजे तुमचं बॅटर हे प्रॉपर तयार झालेलं आहे। आता आपण लागलीच बाहेर बाजेवरती प्लास्टिकचा पेपर घालून याला पापड घालायला सुरुवात करूया। आता आपल्या आवडीच्या आकाराचे आपण पळीपापड या बाजेवरती घालायचे आहेत। साधारणपणे मध्यम आकाराचा पळीपापड हा व्यवस्थित किंवा चांगला असतो, जेणेकरून तो तळताना सुद्धा आपल्याला प्रॉपर त्याची अडचण होणार नाही। मित्रांनो, आजच्या या रेसिपीसाठी अर्धा किलो साबुदाणा आणि अर्धा किलो कच्ची केळी यासाठी आपण 2.5 लिटर पाणी हे अगदी परफेक्ट पाण्याचं प्रमाण वापरलेलं आहे। तसं आपण 3 लिटर पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यातलं अर्धा लिटर पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं हाताशी। मित्रांनो, इतक्या प्रकारच्या वाळवण रेसिपीज आम्ही हाताळल्या आहेत, त्यातून मी अनुभवातल्या गोष्टी तुम्हाला शेअर करू इच्छितो। असं परफेक्ट प्रमाण ह्या वाळवण रेसिपीमध्ये तरी अजिबात नसतं बरं का, कारण प्रत्येक व्यक्तीकडे असलेलं साहित्य हे वेगवेगळ्या कॅपॅसिटीचं असतं, वेगवेगळ्या प्रकारचं असतं। तात्पर्य म्हणजे मुख्य 3 गोष्टींवरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात। साधारणपणे रेसिपीमध्ये वापरलं जाणारं धान्य, दुसरी गोष्ट पाणी, वेगवेगळ्या प्रकारचं पाणी आता सगळ्यांना उपलब्ध असतं आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याला प्रोसेस करणाऱ्या चुली, गॅस असो किंवा शेगड्या असो किंवा चूल असो लाकडाची, त्यामुळे हे सगळं त्यावरती डिपेंड असतं आणि हाताशी
पाणी ठेवणं, जसं आजच्या रेसिपीमध्ये आपण अर्धा लिटर पाणी एक्स्ट्रा हाताशी ठेवलं होतं, ते खूप छानपणाचं ठरतं. ते लागो या न लागो. इथं आपण जवळपास खाट भरून बाजेवरती संपूर्ण बाजभर आपण हे सगळे पापड घालून घेतले होते आणि साधारणपणे 2-3 तासामध्येच तुम्ही बघू शकता ते निघायला सुद्धा तयार होते. प्लास्टिकच्या पेपरवरून ते बाजूला होत होते आणि 2 दिवसामध्ये ते कडकडीत एकदम ठक्क कोरडे होतात बरं का. जणू काही खानदेशामध्ये तर सूर्यदेव स्वतःच ह्या वाळवण रेसिपींची देखरेख करण्यासाठी खाली आलेले असतात, असा सगळा भास असतो. बघू शकता 2 दिवस कडकडीत वाळलेले आपले हे केळी आणि साबुदाण्याचे पळी पापड मस्तपैकी जिऱ्याचा त्याला रंग आलेला आहे. आता आपण त्याला तळून बघणार आहोत. आपण तळलेला पापड कसा झाला आहे ते सुद्धा बघणार आहोत आणि तुम्हाला कमेंट सुद्धा करायची आहे की पापड छान झाला. बघू शकता किती मस्तपैकी हे तेलात टाकलेले पापड फुलतायत. अतिशय मजेदार असं हे कॉम्बिनेशन आहे. साबुदाणा आणि कच्च्या केळीचे हे पापड खूप मजेदार लागतात बरं का. नक्की ट्राय करून बघा. इथे तुम्ही बघू शकता तळलेल्या पापडांचं टेक्स्चर किती सुंदर आणि त्यांचा रंग सुद्धा किती मजेदार आहे. पुढील भागात आणखीन एका मजेदार वाळवण रेसिपीसह. तोपर्यंत बघत राहा मैदुका रेसिपीज. थँक्यू फॉर वॉचिंग. गुड बाय. टेक केअर.